हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज मी स्वीट कॉर्न पकोडा बनवणार आहे. तर चला आपल्याला बघूया स्वीट कॉर्न पकोड्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि मी कसं बनवणार आहे. तर चला इन्ग्रेडियंट बघूया काय काय लागतात ते. तर इथं बघा 2 मक्याची कणसं घेतलेली आहेत, मी सोलून घेतलेले आहेत आणि मका कवळी घेतलेली शक्यतो आणि खूप छान अशी बनते ही रेसिपी. तर इथं बघा एकाच मक्याचं कणीस मी सोलून घेतलेलं आहे आणि त्याच्याच मी बनवणार आहे. याची बघा जाडसर अशी वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. बघू शकता इतकं असं जाड आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. जास्त अशी पेस्ट नाही बनवायची. तर थोडं असं दाताखाली आलं पाहिजे, जर वाटलं पाहिजे की आपण मक्याचा पकोडा बनवतो आहे म्हणून. तर याच्यामध्ये आपल्याला साहित्य काय काय टाकायचं आहे ते सांगते मी तुम्हाला. तर 1 चमचा ओवा मी घेतलेला आहे. तो छान असा साफ करून घ्यायचा, कारण ओव्यामध्ये बघा असे बारीक बारीक खडे असतात. ते काढून असं मस्त हातामध्ये क्रश करून असं ॲड करायचं त्याच्यामध्ये मी 2 चमचे, म्हणजे हे 2 चमचे आहेत ना, हे 2 चमचे मी तांदळाचं पीठ ॲड केलं आहे त्याच्यामध्ये. जर तुम्हाला नसेल तांदळाचं पीठ टाकायचं तर काय हरकत नाही, तुम्ही डाळीचं पिठामध्येच करू शकता, कारण तांदळाच्या पिठामध्ये खूप छान असे क्रंची बनतात. त्याच्यामध्ये मी 1 मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा ॲड करते आणि भरपूरशी अशी कोथिंबीर, कारण की कोथिंबीर टाकली की भज्यांना मस्त छान असा एकदम टेस्ट येते. आणि ह्याच्यातच मी मिरचीचा ठेचा ॲड करते. माझ्याकडे थोडाच होता, मी तेवढाच ॲड केला. आणि अर्धा चमच्यापेक्षा थोडी कमी हळद ॲड केली मी त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्येच मी आता याने ॲड करणार आहे थोडंसं असं जिरं, अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी असं जिरं ॲड करणार आहे त्याच्यात. आणि आपल्याला डाळीचं पीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर मी बघा मगाशी 2 चमचे तांदळाचं पीठ ॲड केलेलं, तर इथे मी 3 चमचे डाळीचं पीठ ॲड करणार आहे त्याच्यातच. म्हणजे तुम्ही क्वांटिटी किती बनवतात त्याच्यानुसार. आणि 1 चमचा भरून मी आपलं घरचं साठवणीचं लाल तिखट असतं ते टाकले मी त्याच्यामध्ये, कारण की ठेचा मी कमीच टाकला होता, थोडंसं असं चटपट लागलं पाहिजे म्हणून. आणि चवीनुसार मीठ. आणि हे सगळे इन्ग्रेडियंट आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत मस्त सगळं. आणि ह्याच्यात न पाणी घालता आपल्याला बॅटर बनवायचं आहे, कारण की आपण जे मक्याची थोडीशी भरडी पेस्ट बनवलेली आहे त्याच्यातच एवढं सगळं साहित्य भिजवून जातं, आपल्याला पाण्याची गरज नाही लागत आहे. तसं मस्त सगळं एकजीव करायचं पहिलं मिक्स. तर बघा ते भांडं छोटं होत होतं म्हणून मी जवळ मोठ्या भांड्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलं आहे बघा अशा पद्धतीत. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. जर पातळ वाटलं तर तुम्ही त्यात पीठ ॲड करू शकता थोडंसं. तर तेल बघा आपलं छान गरम झालेलं आहे, मी लोखंडी कढई वापरते तळण्यासाठी. आणि आपण असे मस्त पकोडे सोडूया बघा अशा पद्धतीत. जसे कांद्याचे आपण सोडतो ना तसेच. तर तुम्ही हाताने पण सोडू शकता. माझा प्रॉब्लेम असा आहे की एकदा मला खूप जोरात चटका लागलेला तेलाचा, तेव्हापासून मी असे चमच्याने सोडते. नाही तर तुम्ही हाताने सुद्धा सोडू शकता अशी मस्त. जसे आपण कांद्याची भजी बनवतो अगदी तसेच. पण जास्त गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची नाही, अगदी झटपट बनते ही रेसिपी. आणि मुलांना असं मधल्या ह्याच्यात खायचं काय असेल तसं मस्त बनवून टेस्टी आपण देऊ शकतो, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी. तर अशाच पद्धतीने मी राहिलेले पण सगळे भजी चांगले तळून घेते. आणि ही रेसिपी ना एकदम अशी झटपट बनणार आहे, तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. इथे बघा आपले सगळे कॉर्न पकोडे तळून झालेले आहेत, अगदी यम्मी आणि टेस्टी लागतात आहे. तर चला सगळ्यांनी खायला या. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटू एका नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.